नमस्कार कोकणकर, तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे आनंदाची बातमीच बोला. तर हे आहे कुडाळ स्टेशनचं नवीन लुक आहे. बघा, हे नक्की तुम्हाला आवडेल. खूप सुंदर असं हे नवीन लुक झालेलं आहे स्टेशनचं. एकदम असं बोलाल तर एअरपोर्ट लाईन टाईपमध्ये दिसतं आहे. आता मुंबईची माणसं कोकणात आता येणार गणपतीसाठी, तर एकदम आनंदी होतील स्टेशन बघून आणि एकदम खुश होतील. मस्तपैकी असं बघा, हे नवीन लुक केलेलं आहे कुडाळ स्टेशनचं. व्यवस्थित नवीन प्रकारचे चित्र रेखाटले पण आहेत. सुंदर असं हे बघा. तर आता मस्तपैकी बघा, मी तर तुम्हाला आज दाखवलं आहे कुडाळ स्टेशनचं नवीन लुक. तर हे बघा, असं नवीन चित्र असे रेखाटलेले पण आहेत. सुंदर एंट्री पण बघा, खूप सुंदर अशी आहे. एकदम माणूस आतमध्ये एंट्री मारताच एकदम आनंदी होऊन जाईल. एकदम असे वेगवेगळ्या प्रकारचे चित्र काढलेले आहेत सुंदर असे. लाईटिंगसुद्धा एकदम सुंदर अशी केलेली आहे. खूप छान वाटते. म्हणजे तुम्ही आलात ना, आता मुंबईवरून माणसं जर आली, जर कुडाळ स्टेशनवर उतरली की वाव असं म्हणून प्रसन्न होऊन जाईल त्यांना. एकदम खूप छान असं वाटतं. तर मी तुम्हाला आधीच बघा दाखवले कुडाळ स्टेशन कसं, त्याच्या आधीच दाखवते कुडाळ स्टेशन किती सुंदर असं दिसतं आहे. तर तुम्ही नक्की कोकणात या आणि कुडाळ स्टेशन एकदा तरी पहा, खूप छान वाटेल तुम्हाला. तर यासाठी पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. कसा वाटला हा कुडाळ स्टेशन, तर नक्की मला सांगा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.